शुभांगी माताजी किंवा स्नेहल माताजी आल्यात का वाचायला? माताजी मी 1 मिनिट पाहते मी आलेत की नाही. म्हणजे मग त्यांना आपल्याला को-होस्ट करावं लागेल आणि त्या कोणी आल्या नसतील तर तुम्ही शुभांगी माताजी आलेले आहेत. कोण आलाय? शुभांगी माताजी. करेक्ट. हरे कृष्णा शुभांगी माताजी. हरे कृष्ण माताजी. हा मी तुम्हाला करू का को-होस्ट? हो मॅडम. येस माताजी. हो करा. बरं चालेल. मला आज वाचायचंय. हो स्नेहल माताजी आल्या नाहीयेत ना आज. बरं ठीक आहे. लेट मी सी माताजी आय थिंक सो त्या आल्या आहेत की नाही. स्नेहल माताजी ना. त्या आल्या तर मला सांगा, त्यांना पण मी करते को-होस्ट. आली आहे मी माताजी. हरे कृष्ण. हा कुठे आता सॉरी स्नेहा, मी स्नेहल म्हणते. चालेल मग तुम्ही आज वाचाल ना? हो वाचेल मी. चालेल मग लगेच श्लोक झाल्यानंतर तुम्ही चालू करा मराठी अनुवाद वाचायला. हो चालेल. तर आता आपण चालू करूया. मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण 9वा अध्याय चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज 9वा अध्याय आपण करतोय राजविद्या राजगुह्य योग. तर प्रथम अध्याय चालू करण्या अगोदर इकडे त्यांनी नाव दिलेलं आहे राजविद्या राजगुह्य योग आणि श्रीला प्रभुपादांनी पण हेच नाव आहे राजगुह्य योग. तर हा जो योग आहे हा गुह्य आहे. गुह्य म्हणजे काय? सिक्रेट. आणि भगवद्गीतेमध्ये आपल्याला 3 गुह्य गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक गुह्य, एक गुह्यम आणि एक गुह्यतरम. म्हणजे एक सिक्रेट आहे, एक मोर सिक्रेट आहे आणि दुसरी टॉप मोस्ट सिक्रेट आहे. मग गुह्य म्हणजे काय? गुह्य म्हणजे हे दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलंय की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. मग गुह्यम कुठे सांगितलंय आपल्याला? 7वा आणि 8वा अध्याय आणि परत 15व्या अध्यायामध्येही येणार आहे. गुह्यम म्हणजे काय? की मी कृष्णाचा आहे, मी कृष्णाचा अंश आहे हे सांगितलंय गुह्यम. आणि गुह्यतरम म्हणजे काय? गुह्यतरम म्हणजे आता आपल्याला 9व्या अध्यायात ते लक्षात येईल की कृष्ण आपल्याला सांगतोय की तुम्ही सर्वजण माझे सेवक आहात, नित्य सेवक आहात. म्हणजे तुमचं कार्य काय आहे?
आपलं कार्य काय आहे? कृष्णाची सेवा करायची. तर हे आपल्याला 9व्या अध्यायात सांगणार आहे. तर हे 3 या ज्या सिक्रेट्स आहेत किंवा हे जे गुह्य ज्ञान आहे, हे या 3 लेवल्सचा आहे. म्हणजे मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, मी कृष्णाचा अंश आहे आणि मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. तर आता आपण चालू करूया 9वा अध्याय. स्नेहा माताजी. हो. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परमगुप्त ज्ञान देईन, जे तू जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. आता इकडे कृष्ण एक क्रायटेरिया एस्टॅब्लिश करतो, एक पात्रता, की तुम्हाला माझ्याकडे यायचं असेल तर एक काहीतरी मी एक लेव्हल ठेवली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे मुलांना जर इंजिनिअरिंग मेडिकलला जायचं असेल तर खूप काही कमी मार्क मिळून चालत नाही. ते पण एक क्वालिफिकेशन साठी एक स्टँडर्ड असतं, की तुम्हाला PCM नाही तर PCB मध्ये एवढे मार्क मिळाले पाहिजे. तसं कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तू माझा कधीच मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देतो. आता लक्षात ठेवा, मत्सर हा एक अनर्थ आहे आणि आता तुम्ही सर्वांनी मला 6 अनर्थ कोणती ती सांगितली. तर ती 6 अनर्थ आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये ब्लॉकर्स असतात आणि आपल्याला ही 6 अनर्थ जी आहे, या 6 अनर्थाचा काहीतरी आपल्याला त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. आपण जर ऍक्शन घेतली नाही तर आपली भक्तीमध्ये कुठेही प्रोग्रेस होत नाही. मग आता इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की ही जी 6 अनर्थ आहेत ती आपण कृष्णाकडे कशी वळवायची. म्हणजे एखाद्याला काम, म्हणजे खूप असंख्य इच्छा आहेत, भौतिक इच्छा आहेत, संपतच नाहीये. मग त्या इच्छा कृष्णाकडे डायव्हर्ट करायच्या. कशा डायव्हर्ट करायच्या? की आपण चांगल्या इच्छा ठेवायच्या, की मला रोज भगवद्गीता वाचायची आहे, मला मंदिरात जायचंय, मला कृष्णासाठी काही सेवा करायची आहे. म्हणजे इच्छा असू शकतात. मला गोलोक वृंदावनात जायचंय, मला कृष्णांच्या भक्तांबरोबर संकीर्तन करायचंय, या ज्या इच्छा आहेत, मला कृष्णाचं भजन ऐकायचं आहे किंवा मला आणि कृष्णाबद्दल पुस्तकं वाचायची आहे, या इच्छा तुम्ही ठेवू शकता. क्रोध आपल्याला काय येतो? आपल्याला नेहमी क्रोध दुसऱ्यांवर येतो, पण आपल्यावर कधीच येत नाही. आता आज समजा जर आपला जप नाही झाला तर मग आपल्याला आपल्यावरच राग आला पाहिजे की जप का नाही झाला. ऍटलिस्ट आपण शोधायला तर हवं की आज माझा वेळ कोण चोरून घेऊन गेलं आणि असं का झालं आणि यापुढे ते होणार नाही, यासाठी मी काय ऍक्शन घेऊ शकते. आता हनुमान हा प्रभू रामचंद्रांचा सेवक होता आणि तो जेव्हा लंकेला गेला आणि त्यांनी रावणाचं सगळी लंका बघितली आणि सीता मातेला कसं ठेवलंय हे बघितलं आणि त्याला राग आलेला होता, खूप राग आला होता. तो राग त्यांनी कसा एक्सप्रेस केला? त्यांनी पूर्ण लंका जाळून टाकली. म्हणजे इकडे त्यांनी राग कशासाठी वापरला? रामाच्या सेवेसाठी त्यांनी तो राग वापरला. मग आता तुम्हाला जर खूप अहंकार असेल, कशाही बद्दल अहंकार असू शकतो, श्रीमंती, कोणाला शिक्षण चांगलं असतं, कोण सुंदर असतं, कोण खूप प्रसिद्ध असतं, तर मग आता अहंकाराचं काय करायचं. आता अंबरीश फोर्ड हे जे फोर्ड कंपनीचे मालक होते, तर ते श्रील प्रभुपादांचे भक्त होते आणि पण ते बिलकुल अहंकारी नव्हते. का ते अहंकारी नव्हते? कारण ते श्रील प्रभुपादांचे भक्त होते, त्यांनी पुस्तकं वाचली होती. अहंकारामुळे काय होतं हे त्यांना माहित होतं. अहंकार कसा असावा की मी श्रील प्रभुपादांचा
भक्त आहे, मी कृष्णाचा भक्त आहे, या गोष्टीचा आपल्याला अहंकार असावा. पण ते सोडून सगळ्या भौतिक गोष्टींचा आपल्याला खूप अहंकार असतो. आता समजा जर एखाद्या माणसाला खूप लोभ असेल, तो पण लोभ डायव्हर्ट करावा कृष्णाकडे, की मला खूप मंदिरं बांधायची आहेत कृष्णासाठी, मला कृष्णांच्या भक्तांसाठी खूप अन्नदान करायचंय, मला खूप खूप भगवद्गीतेचा प्रसार करायचा आहे, भगवद्गीतेची पुस्तकं मला वाटायची आहेत. हा आपल्याला लोभ हवा. आणि हे सगळे जे अनर्थ आहेत सगळे तुम्ही डायव्हर्ट करू शकता, पण मत्सर हा डायव्हर्ट करू शकत नाही, त्याला कुठलंही औषध नाही, तो मात्र आपल्याला काढून टाकावा लागतो. तर मत्सर याचा अर्थ काय आहे? मत्सर म्हणजे तुझ्याकडे जी गोष्ट आहे ती मला खूप आवडते, पण ती तुझ्याकडे आहे ही गोष्ट मला आवडत नाही. तर जेव्हा तुमचा मत्सर हा पूर्णपणे जातो तेव्हा तुम्ही हे जे ज्ञान आहे हे ज्ञान मिळवण्यासाठी तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. आता हे जे ज्ञान आहे कृष्णाने सांगितलं, कृष्णाला जाणण्याचा फायदा कोणता आहे, की तुम्ही भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होऊ शकता. आता ही दुःख कोणती आहेत? ही जे 4 बेसिक मिझरीज आहेत, म्हणजे जी माणसाची प्राथमिक दुःखे आहेत. कोण सांगू शकेल का मला ही कोणती आहेत? हात वर करा. म्यूट आहात का? हा, तुम्ही अनम्यूट करू शकता. चार प्राथमिक 4 बेसिक मिझरीज ऑफ ह्युमन लाईफ या कुठल्या आहेत? जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी. एकदम बरोबर. तर या ज्या आहेत या आपल्या बेसिक किंवा प्रायमरी किंवा ही प्राथमिक दुःखे आहेत मानवाची. पण जर तुम्ही ही दुःख घेऊन एखाद्या डॉक्टरकडे गेला, आता तुम्हाला माहितीये मरण आणि जन्म मरण हे अटळ आहे, पण तुम्ही त्याला सांगू शकाल की तुम्ही मला असा फॉर्म्युला देऊ शकाल का की मला एक सुद्धा रोग होणार नाही किंवा मी म्हातारपणात सुद्धा तरुणासारखा राहीन, मला कुठला तऱ्हेचा त्रास होणार नाही, मला इंडिपेंडेंट राहायचं. तर कुठल्याही डॉक्टर याच्यावर सोल्युशन देऊ शकत नाही. म्हणून या ज्या 4 बेसिक मिझरीज आहेत, ही जी 4 दुःखे आहेत ही आपण ठेवतो बाजूला. मग त्याच्यानंतर ज्या सेकंडरी मिझरीज आहेत, म्हणजे ज्या खरं म्हणजे दुय्यम स्तरावर आहेत, त्या प्रायमरी होतात, त्या बेसिक होतात. मग जी दुय्यम दुःख आहेत माणसाची, मला चांगली नोकरी नाही, मला चांगला पगार नाहीये, मला प्रमोशन मिळत नाहीये, मला हवं तसं घर घेता येत नाही, मला मुलं होत नाहीयेत, माझं लग्न होत नाही, मला घरची लोक चांगली वागवत नाहीये, माझा नवरा माझ्याशी रोज भांडतो, माझी पत्नी स्वयंपाक करत नाही. ही जी दुःख आहेत ही जी सेकंडरी मिझरीज म्हणतात त्या मग प्रायमरी होतात किंवा त्या बेसिक होतात. कारण बेसिक मिझरीज ज्या आहेत जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याला सोल्युशन नाहीये. तर इकडे आपण जेव्हा कृष्णाकडे जातो तेव्हा कृष्ण काय म्हणतो की तुमची जी बेसिक मिझरी आहे ना, बर्थ, डेथ, ओल्ड एज, डिझीज, त्या डिझीजला माझ्याकडे उत्तर आहे, त्या दुःखापासून मी तुम्हाला मुक्त करीन. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. हरे कृष्णा. हे ज्ञान शिक्षणाचा राजा आहे. सर्व रहस्यांपैकी सर्वात रहस्य आहे. हे सर्वात शुद्ध ज्ञान आहे आणि ते प्रत्यक्ष आत्मज्ञानाची जाणीव करून देत असल्याने ते धर्माचे पूर्णत्व आहे. ते सार्वकालिक आहे आणि ते आनंदाने पार पडले जाते. हरे कृष्ण. आता एक एक शब्द आपण बघूया. कृष्ण म्हणतोय की ही राजविद्या आहे, शिक्षणाचा राजा आहे.
तर शिक्षणाचा राजा किंवा ज्ञानाचा राजा, आता आपल्याला माहितीये फळांचा राजा म्हणजे आंबा, की तो खूप गोड असतो, किंवा प्राण्यांचा राजा सिंह, मृगेंद्र, याच्याकडे भरपूर शक्ती असते. मग ज्ञान हे कसं असलं पाहिजे? त्याच्यामध्ये सुद्धा खूप शक्ती असली पाहिजे. का? कारण आपल्याला जन्म, मृत्यू, जरा, अव्याधी यांना ओलांडायचंय. आणि ज्ञान हे कसं असलं पाहिजे? खूप सोपं असलं पाहिजे. मग आपल्याला जेव्हा ते ज्ञान आपण प्राप्त करत असतो तेव्हा आपल्याला आनंदही मिळायला पाहिजे. हाच प्रश्न मी मुलांना विचारला बरं का, की तुम्हाला आवडेल का असं ज्ञान की जे खूप सोपं आहे? तर ते लगेच म्हणाले, हो, जे काही सोपं आहे ना ते आम्हाला खूप आवडेल, आणि जर खूप आनंदाने त्याचा अभ्यास होत असेल तर मग का नाही, त्याला खरोखर ज्ञानाचा राजाच म्हटलं पाहिजे. कारण जर सोपं असेल तरच आपण ज्ञान ग्रहण करू शकतो. जर आपल्याला खूप अवघड सांगितलं की तुम्ही हठयोग करा किंवा ध्यान योग करा, त्यात सगळं यम, नियम, आसन, प्राणायाम वगैरे हे सगळं तुम्हाला पाळा, तर तुम्ही म्हणाल हे ज्ञान तर इम्पॉसिबल आहे, माझ्याकडे काही वेळ पण नाहीये आणि एवढी शक्ती पण नाहीये आणि माझं मन देखील चंचल आहे. तर ज्ञान कसं पाहिजे? सोपं पाहिजे. म्हणून हे जे ज्ञान आहे की ते आपल्याला आनंदाने स्वीकारता येतं, आणि जेव्हा आपण ते त्या ज्ञानाचं जेव्हा आपण ते शिकतो आणि ते आचरतो तेव्हा आपल्याला आनंद मिळतो. म्हणून याला म्हणतात राजविद्या. आणि लक्षात ठेवा, इकडे कृष्णाने सांगितलंय की तुमच्या या ज्या डिग्रीज आहेत, म्हणजे MD, MS किंवा PhD किंवा CA किंवा फायनान्स मध्ये लोक खूप पुढे जातात, तर या MBA वगैरे, तर या डिग्रीज ज्या आहेत त्या म्हणजे काय राजविद्या नाही आहेत, कारण त्या शरीरापुरत्या आहेत. तुम्हाला एखादी स्किल मिळते हे सगळं शिकून, आणि हे जे ज्ञान तुम्ही मिळवता ते ज्ञान तुमच्या बरोबर तुमचं शरीर असेपर्यंतच राहतं. पण त्याच्याही पुढे मी जाऊन सांगते की शरीर असेपर्यंत नाही राहत. तुम्ही 60-70 वर्षाचे झाला की मग तुम्ही कुठेही नोकरी करू शकत नाही. तुम्ही जर तुम्हाला रिटायरमेंट ही घ्यावीच लागते. का? कारण ते जे ज्ञान तुम्ही इतके वर्ष आत्मसात केलं होतं, आता ते ज्ञान तुम्ही हळूहळू विसरता. तुमची स्मरणशक्ती तल्लख राहत नाही तितकी. आणि जर तुम्ही बघितलं की एखादा 80 वर्षाचा किंवा 90 वर्षाचा माणूस, त्यांनीच आत्मसात केलेलं हे जे ज्ञान असतं तर तुमच्या लक्षात येईल की ते तो विसरलेला आहे. त्या उलट हे जे ज्ञान आहे, जे कृष्ण देतोय, आत्म्याचं ज्ञान, ते ज्ञान आपल्या बरोबर या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी सुद्धा राहतं. मग कृष्णाने सांगितलंय राजगुह्य, म्हणजे सिक्रेट ऑफ ऑल सिक्रेट्स. मग त्यांनी कृष्णाने काय सांगितलंय असं बघायला गेलं तर भगवद्गीता प्रत्येक दुकानात आहे. आता हा जो आमचा कोर्स आहे हा पूर्ण फ्री आहे आणि सगळ्यांना अवेलेबल फॉर एनीवन. ही भगवद्गीता. मग सिक्रेट ऑफ सिक्रेट असं का सांगितलंय? म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय की हे सगळं पब्लिक आहे, पुस्तक आहे, कोणीही पुस्तक घेऊ शकेल, वाचू शकेल. पण साक्षात्कार किंवा कृष्ण प्राप्ती कोणाला होईल? जो शुद्ध चित्ताचा आहे, जो शुद्ध भावाने माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करतोय, जो माझा भक्त आहे, त्यालाच याची प्राप्ती होईल. इतर वाचतील पण त्यांना त्याचा अर्थ समजणार नाही. या अर्थाने कृष्णाने सांगितलंय की हे राजगुह्य आहे, म्हणजे गुह्य सिक्रेट. आणि ही सिक्रेट कोणाला समजते? फक्त कृष्णाच्या शुद्ध भक्तांना समजते. नाहीतर इतर लोक काय करतील? हे ज्ञान वाचतील आणि म्हणतील अरे वा, खूप छान आहे, त्यांना आश्चर्य वाटेल आणि अमेझिंग अमेझिंग म्हणतील. एक दुसऱ्या अध्यायामध्ये श्लोक आहे,
2.29 तुम्ही तो वाचा. त्याला म्हणतात अमेझिंग श्लोका ऑफ भगवद्गीता. म्हणजे त्यात सगळं आपण काय म्हणतो, आश्चर्य, म्हणजे अरे वा, आश्चर्य आश्चर्य आपण म्हणतो, पण आपल्या डोक्यात काही जात नाही, ते ज्ञान आपल्याला मिळत नाही. जोपर्यंत तुम्ही शुद्ध भक्त होत नाही तोपर्यंत हे जे सगळं सांगितलंय ही सिक्रेट राहते. आणि सिक्रेट कोणाला सांगितली जाते? जो कृष्णाचा भक्त आहे त्यालाच. मग आता इकडे कृष्णाने सांगितलंय की हे सुसुखम आहे, म्हणजे तुम्हाला हे जे ज्ञान आहे हे सुलभ आहे आणि ते ज्ञान मिळवताना तुम्हाला आनंदही मिळतो. तर हे सांगितलंय. आणि इकडे काल मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला आठवतं का नवविधा भक्ती सांगितलेली? हरे कृष्ण माताजी, मी सांगू? हा सांगा, सगळ्या 9 सांगा. श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पादसेवनम अर्चनम वंदनम सख्य दास्य सख्य आत्मनिवेदनम. व्हेरी गुड, खूप छान, तुम्ही छान अभ्यास करताय, मला खूप आनंद होतोय. तर आता आपण ऐकूया की आपल्याला भक्ती जी करायची आहे या 9 सांगितल्या. तुम्ही 1 ही करू शकता, पूर्ण 9 पण करू शकता, किंवा 4-5 ही करू शकता. आपल्याला पहिल्या 3 ज्या आहेत, श्रवणम कीर्तनम स्मरणम, या शिला प्रभुपादांनी सांगितल्या. आणि याची सगळी उदाहरणं भागवतात आहे की हे ऐकून भक्ताला काय झालंय. श्रवणम मध्ये परीक्षित महाराज आहेत आणि शुकदेव गोस्वामीच्या कमलमुखातून त्यांनी भागवत कथा ऐकली. आणि जेव्हा त्यांनी भागवत कथा ऐकली तेव्हा ते पूर्ण शुद्ध झाले कृष्ण कथा ऐकून, श्रवण. आणि त्यात भागवतात त्यांनी सांगितलं की ते इतके त्यांनी 7 दिवस 7 रात्र ऐकली आणि इतकं फोकस होता, इतकं कॉन्सन्ट्रेशन होतं त्यांच्या ऐकण्यात. आणि ते इतके शुद्ध भक्त होते कृष्णाचे की त्यांना वाटलं की माझ्या सर्वांगावर फक्त कान असावे आणि कुठलंही इंद्रिय नको, फक्त कान. तर इतके ते पुढे गेलेले होते. मग त्याच्यानंतर कीर्तन शुकदेव गोस्वामींनी कृष्ण कथा सांगितली, तर त्यांच्या मुखातून त्यांनी कीर्तन केलं. तर ते तर शुद्ध भक्त होते, हे माहितीये तुम्हाला. मग स्मरणम म्हणजे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण दिलंय की ते जरा सुद्धा कधी विचलित होत नव्हते. हिरण्यकश्यपूनी केवढं त्यांना मारायचा प्रयत्न केला, पण तरी ते कृष्णाच्या स्मरणामध्ये सतत होते. मग 5 सेवनम मध्ये लक्ष्मी माता येते, अर्चनम मध्ये महाराज पृथू आणि महाराज पृथू आणि अंबरीश महाराज सुद्धा अर्चनम मध्ये. वंदन मध्ये ध्रुव महाराज आणि उद्धव या दोघांची उदाहरणं दिली आहे. दास्यम मध्ये हनुमान आणि सख्यम रसामध्ये अर्जुन होता. आत्मनिवेदनम म्हणजे बली महाराज. तर ही सगळी उदाहरणं दिलेली आहेत आणि या उदाहरणांनी आपल्याला समजतं की भक्ती ही कशी करायची आणि आपण कोणाला समोर ठेवायचं. आता आपल्याला 3 उदाहरणं दिलेली आहेत. 3 पायऱ्या ज्या आहेत त्या आपल्यासाठी आहे, श्रवणम, कीर्तनम आणि स्मरणम. या 3 गोष्टींसाठी तुम्हाला कुठेही जावं नाही लागत, तुम्हाला पैसा खर्च करावा नाही लागत आणि खूप सोपं आणि सुलभ आहे. हरे कृष्ण. शुभ स्नेहा माताजी. हो माताजी. जे भक्ती मार्गावर निष्ठावान नाहीत ते शत्रूंवर विजय मिळवणाऱ्या मला प्राप्त करू शकत नाहीत, परंतु या भौतिक जगात जन्म आणि मृत्यूकडे परत येतात. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण आपल्याला सांगतोय की आता जरा थांबा, मी तुम्हाला हे पण सांगणार आहे मी कोणाला डिस्क्वालिफाय करतो. तर मग इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की ज्यांना श्रद्धा नसते माझ्यावर ते मला कधीच
प्राप्त करू शकत नाही. ते परत जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतात. हरे कृष्ण. माझ्याद्वारे माझ्या अव्यक्त स्वरूपात हे संपूर्ण विश्व व्यापलेले आहे. सर्व प्राणी माझ्यामध्ये आहेत, परंतु मी त्यांच्यामध्ये नाही. हरे कृष्ण. आता इकडे मी आणि 2 श्लोक हे करते, मग सांगते याच. हा, वाचा. आणि तरीही जे काही निर्माण झाले आहे ते माझ्यामध्ये विश्रांती घेत नाही. पहा माझी गूढ ऐश्वर्य. जरी मी सर्व प्राणीमात्रांचा पालन करता आहे आणि जरी मी सर्वत्र आहे, तरीही माझा आत्मा हा सृष्टीचा स्रोत आहे. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. आता हे जे श्लोक आहेत ना, इकडे कृष्णानी म्हणजे 2 कॉन्ट्रडिक्टरी, दोन्ही परस्पर काय म्हणतात त्याला, ऑपोजिट, हे जे त्यांनी आपल्याला सांगितलंय, म्हणजे कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स केलेले. काय केलेले आहे की मी हे संपूर्ण विश्व व्यापले आहे, सर्व प्राणी माझ्यामध्ये आहे, परंतु मी त्यांच्यामध्ये नाही. मग पुढे, आणि तरीही जे काय निर्माण झाले आहे ते माझ्यामध्ये विश्रांती घेत नाही. पहा माझी गूढ ऐश्वर्य, माझे गूढ ऐश्वर्य. जरी मी सर्व प्राणी मात्रांचा पालन करता आहे आणि जरी मी सर्वत्र आहे, तरीही माझा आत्मा या सृष्टीचा स्रोत आहे. आणि इकडे आपल्याला काय समजतं की हे जे कृष्ण सांगतोय त्याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. म्हणजे कृष्ण आपल्यामध्ये आहे आणि तो आपल्यामध्ये नाही, पण हे आपण कसं समजायचं, तर हे समजण्यासाठी एक सुंदर उदाहरण आहे. आता ज्याप्रमाणे आपण दुधाचं दही करतो, दह्याचं लोणी करतो आणि लोण्याचं मग तूप करतो, तर दूध हे मूळ आहे, पण लोण्यामध्ये दूध नाहीये, दह्यामध्ये दूध नाहीये आणि तुपामध्ये सुद्धा दूध नाही, पण तरी या तिघांचं अस्तित्व दुधाशिवाय असूच शकत नाही. त्या अर्थाने दूध थोडं दह्यात पण आहे, लोण्यात पण आहे आणि तुपात पण आहे. तर याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. कृष्ण कुठे आहे? कृष्ण गोलोक वृंदावनामध्ये. आणि काल मी तुम्हाला गोलोक चार्ट दाखवला होता. त्या चार्ट मध्ये तुम्हाला लक्षात येईल की कृष्ण हा गोलोक वृंदावनामध्ये आहे. त्याचा पहिला विस्तार असतो तो असतो बलराम. मग बलरामाचा विस्तार होतो संकर्षण आणि मग संकर्षणाचा विस्तार होतो महाविष्णू. हा महाविष्णू प्रत्येक ब्रह्मांडात गर्भोदक्षाय विष्णू म्हणून स्थित असतो. आणि हा गर्भोदक्षाय विष्णू आपल्या प्रत्येकांच्या हृदयामध्ये क्षीरोदक्षाय विष्णू किंवा परमात्मा म्हणून स्थित असतो. मग ओरिजिनल कृष्ण कुठे असतो? जो श्याम सुंदर रूप बासरी घेऊन असतो तो गोलोक वृंदावनात असतो, तो ते सोडतच नाही. आणि त्याचा विस्तार जो परमात्मा तो आपल्या हृदयामध्ये असतो. ज्याप्रमाणे दूध हे दह्यामध्ये, लोण्यामध्ये आणि तुपात नसतं, त्याचप्रमाणे कृष्ण गोलोक वृंदावनात असतो, पण आपल्या हृदयामध्ये जो त्याचा विस्तार असतो त्याला आपण परमात्मा म्हणतो. हरे कृष्ण. संपूर्ण वैश्विक क्रम माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेने ते पुन्हा पुन्हा प्रकट होते आणि माझ्या इच्छेने ते शेवटी नष्ट होते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो की त्याची जी इच्छा आहे ती श्रेष्ठ आहे, सुप्रीम, आणि त्याच्याच इच्छेने हे जे ही तुम्हाला एवढी ब्रह्मांड दिसतायत ना, असे छोटे छोटे हे दिसतायत, लाईट असे हे दिसतात, तर हे सर्व त्याच्या इच्छेने प्रकट होतात आणि त्याच्याच इच्छेने नष्ट होतात. म्हणजे कृष्ण कोण आहे? कृष्ण नुसता हे इच्छा करतो, हे जग निर्माण होतं, त्याच्याच इच्छेने हे नष्ट पण होतं.
हे धनंजय, हे सर्व काम मला बांधू शकत नाही. मी सदैव अलिप्त आहे, तटस्थ असल्यासारखा बसलेला आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण काय सांगतो की बाबा मी एक विटनेस आहे आणि न्यूट्रल आहे, उपद्रष्टा अनुमंता. मी म्हणजे मी बघतोय काय चालू आहे आणि मी परमिशन पण देतो या सर्वाची, पण मी कशातही भाग घेत नाही, मी न्यूट्रल आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी आहेत का त्या की नाही? नाही तर मी वाचते. कुमुद माताजी हा Yes, वाचा. माताजी. मय्याध्यक्षेण प्रकृतिः सूयते सचराचरम्. माताजी, याच्यात ओके, मी माझ्या बुक मधलं वाचते. मय्याध्यक्षेण प्रकृतिः सूयते सचराचरम्. हेतु नादीय कौन्तेय जगद्भिर्परिवर्तते. हे कुंतीच्या पुत्रा, माझ्या मार्गदर्शनाखाली ही भौतिक प्रकृती कार्यरत आहे आणि ती सर्व गतिमान आणि अचल प्राणी उत्पन्न करत आहे. त्याच्या नियमाने हे प्रकटीकरण पुन्हा पुन्हा निर्माण होते आणि नष्ट होते. हरे कृष्ण. हा, म्हणजे कृष्ण काय सांगतोय की ही जी भौतिक प्रकृती आहे ती काय करते, फक्त माझे इन्स्ट्रक्शन्स घेते, काय करायचंय, कसं करायचंय. आणि म्हणजे कृष्ण काय सांगतो, मी सर्वांचा कंट्रोलर आहे. ही भौतिक प्रकृती सुद्धा माझ्या आदेशाखाली काम करते. हरे कृष्ण. हरे कुमुद कृष्ण. माताजी. हो माताजी, हो. अविजानन्ति मामूढाः मानुषीं तनुम् आश्रितं परं भावम् अजानन्तः मम भूतमहेश्वरम्. हरे कृष्ण. जेव्हा मी मानवी रूपात उतरतो तेव्हा मूर्ख लोक माझी थट्टा करतात. त्यांना माझे दिव्य स्वरूप आणि त्या सर्वांवर माझे सर्वोच्च प्रभुत्व माहित नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतो की जेव्हा मी मानव रूपात इकडे या पृथ्वीवर अवतरतो तेव्हा मूर्ख लोक माझी थट्टा करतात. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की हे जे मूढ लोक असतात ते त्यांचं मन कसं असतं, त्यांचं आसुरी किंवा राक्षसी वृत्तीचं असतं आणि ते नेहमी कन्फ्युज्ड असतात. म्हणजे काय बरोबर काय चूक हे त्यांना समजत नाही. आणि मग इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की आता रावण होता, हा मोठा शिवभक्त होता, पण त्या भक्ती मागे त्याचं लक्ष काय होतं की मला देवापेक्षा खूप बल पाहिजे, मग मला स्वर्गाला जाण्यासाठी एक शिडी बांधायची आहे जी थेट स्वर्गापर्यंत जाईल. पण हे काहीच झालं नाही बरं का. आणि ही जी लोक असतात त्यांना कुठेही म्हणजे ते जे काय करत असतात त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना यश मिळत नाही. आता ते पुढच्या अध्यायात सांगितलंय. हरे कृष्ण. मोघशामोघ कर्माणः मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसीम् आसुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रितः. हरे कृष्ण. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण. म्हणजे आत्ताच मी तुम्हाला रावणाचं उदाहरण
दिलं. त्यांनी खूप तपस्या केली, त्याला हवं ते फळ मिळालं नाही. मग त्याला शिडी बांधायची होती थेट स्वर्गापर्यंत. त्याच्यातही त्याचा पूर्ण पराभव झाला, म्हणजे कुठेच यश मिळत नाही. आता त्याचप्रमाणे आपण इकडे बघतो, मोठमोठे सायंटिस्ट असतात आणि खूप शिकलेली लोक असतात, पण ते कृष्णाला मानत नाही. ते काय म्हणतात की जगामध्ये फक्त सायन्स आहे, बाकी काही नाही. या लोकांना कृष्ण काय म्हणतो, ते राक्षसी आणि आसुरी प्रवृत्तीची लोक आहेत. आणि जर तुम्ही त्यांच्याकडे बघितलं तर ही लोक खूप बिझी असतात, 24 तास बिझी असतात. आणि असं म्हणता येईल की ते त्यांच्या पराभवाकडे चाललेले असतात, म्हणजे डिफीट, दे आर मार्चिंग टुवर्ड्स देअर डिफीट. आता तुम्ही जर बघितलं असेल तर इकडे मी तुम्हाला या रावणाचं उदाहरण दिलं की कसा पराभव होतो, की शिडी सुद्धा तो बांधू शकला नाही स्वर्गापर्यंत. त्याचप्रमाणे हे सायंटिस्ट येतात, म्हणतात हे सगळं सायन्सच आहे, आणि त्यांचा सुद्धा पराभव होतो. म्हणजे एक सायन्सची कुठली तरी थिअरी निघते, मग 300-400 वर्षांनी ती प्रूफ केली जाते की ही चुकीची आहे. फॉर एक्झाम्पल, आता काही सायंटिस्टनी सांगितलं होतं की आपली पृथ्वी ही मधोमध आहे आणि सगळे ग्रह पृथ्वीच्या भोवती फिरतात. आता ती थिअरी गेली आहे. आता सगळे म्हणतात सूर्यमध्ये आणि आपले सगळे हे फिरतात. आता अशा ज्या थिअरीज आहे, इवन आता इतर ज्या फिजिक्सच्या थिअरीज आहेत, आता चार्ल्स डार्विन थिअरी ऑफ एव्होल्युशन, ती पण आता काही वर्षांनी असं तुमच्या लक्षात येईल की ती बरोबर नाहीये. किंवा श्रील प्रभुपाद आता त्यांनी सांगितलेलं आहे की आता आपले जे सायंटिस्ट नाही, ॲस्ट्रोनॉट्स आहे, नील आर्मस्ट्रॉंग आणि एडवर्ड हिलरी, ते दोघेही मूनवर चंद्रावर गेले होते. तर श्रील प्रभुपादांचं काय म्हणणं आहे, ते चंद्र लोकावर गेलेच नाही, मध्ये कुठला तरी दुसरा एक जवळ ग्रह असू शकेल तिकडे गेलेत. कारण तुम्हाला चंद्र लोकावर जायला या शरीराने जाता येत नाही, कुठल्या यंत्रावर आरूढ होऊन रॉकेट, स्पेस शटल वरून जाता येत नाही. तिकडे चंद्र लोकावर अथवा सूर्य लोकावर जायला तुम्हाला खूप खूप पुण्य करावं लागतं, मगच माणूस जाऊ शकतो. कुठल्या एका स्पेसशिपवर बसून तो जाऊ शकत नाही. आणि मग त्यांनी याच्याबद्दल बरंच सांगितलेलं आहे. तुम्ही गुगलवर जाऊन जरी टाईप केलं ना की ते श्रील प्रभुपाद स्पीक्स ऑन मून प्लॅनेट किंवा असं काही असेल, नील आर्मस्ट्रॉंग वगैरे टाईप केलं तर तुम्हाला सगळा लेख येईल वाचायला. मग इकडे कृष्ण सांगतो की ते जे काय करतात, फलदायी क्रियाकलाप, एनी फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटी ते करतात, त्यांना यश मिळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिम् आश्रिताः भजन्त्यनन्य मनसः ज्ञात्वा भूतादिम् अव्ययम्. हरे कृष्ण. हे पृथाच्या पुत्रा, जे भ्रमित नाहीत ते महान आत्मे ईश्वरी स्वरूपाच्या संरक्षणाखाली आहेत. ते भक्ती सेवेत पूर्णपणे गुंतलेले आहेत, कारण ते मला परमपुरुष, मूळ आणि अक्षय म्हणून ओळखतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय महात्मा कोण आहे. महात्म्याची व्याख्या दिलेली आहे, जी माणसं भ्रमित नाही आहेत, जे ईश्वरी स्वरूपाच्या संरक्षणेखाली आहेत, ते भक्ती सेवेत पूर्णपणे गुंतलेले आहेत, यांना आपण महात्मा म्हणतो. बरं का, एरवी महात्मा हे इतकं नॉर्मली लोक वापरतात, पण भगवद्गीतेत तुम्ही वाचलं तर महात्माचा खरा अर्थ काय आहे ते समजेल. आता जे महान आत्मे ईश्वरी स्वरूपाच्या संरक्षणाखाली आहे, म्हणजे काय, आपण कोणाच्या हाताखाली आहोत, किंवा आपण मी तुम्हाला सांगितलं की आपण कृष्णाच्या
तटस्थ शक्तीमध्ये स्थित आहोत, मार्जिनल पोटेन्सी ऑफ कृष्णा. तर इकडे आपल्याला चॉईस असतो की आपण कुठे जायचं, भौतिक प्रकृतीकडे की दैवी प्रकृतीकडे. जेव्हा आपण दैवी प्रकृतीचा आश्रय घेतो तेव्हा कृष्ण आपलं रक्षण करतो, आणि जेव्हा आपण भौतिक प्रकृतीच्या कडे जातो तेव्हा रक्षण तर सोडाच, आपण जन्म मृत्यू या चक्रात भौतिक प्रकृती आपल्याला अडकवते. मग तेव्हा आपण मायेच्या हाताखाली असतो की जी आपल्याला नाचवते. पण जे महात्मे असतात ते भ्रमित नसल्यामुळे ते पूर्ण ईश्वरी स्वरूपाच्या संरक्षणेखाली असतात आणि भक्ती सेवेत गुंतलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे सदैव कृष्ण. सदैव माझा महिमा जपत दृढ निश्चयाने प्रयत्न करीत माझ्या पुढे नतमस्तक होऊन हे महान आत्मे नित्य माझी भक्तिभावाने पूजा करतात. हरे कृष्ण. पण इकडे कृष्णाने सांगितलंय की महात्मे काय करतात, ते सततम कीर्तयन्तो माम, सतत कीर्तन करत असतात. असं नाही सकाळी केलं, दुपारी थोड्या वेळ केलं, रात्री केलं, नाही असं नाही. ते कसे असतात, दृढव्रत असतात. ते पूर्ण इतके फोकस्ड असतात आणि इतके डिटर्मिन्ड असतात, आणि त्याच्यामुळे त्यांची साधना खूप चांगली चालते आणि कृष्णाचे ते आवडते असतात. आणि हे जे महात्मे काय करतात हे आपल्याला कृष्णाने सांगितलंय. आणि इकडे तुम्हाला स्लाइड दिसते का, म्हणजे हे सततम कीर्तयन्तो माम. श्रील प्रभुपाद काय करायचे, त्यांची जी दिवसाचे जे सगळे त्यांचे स्लॉट्स होते ना, प्रत्येक स्लॉट मध्ये कृष्णासाठी मी प्रवचन करणार, आता मी कृष्णाचा नाम जप करणार, आता संकीर्तन करणार, आता या मंदिरात जाणार, आता लोकांसाठी प्रसाद करणार. ते प्रसाद सुद्धा करायचे बरं का अमेरिकेमध्ये त्यांच्या भक्तांसाठी स्वतः. आणि अशा तऱ्हेने पूर्ण दिवसभर काय करत होते, ते कृष्ण सेवा, कृष्ण कीर्तन, कृष्ण कथा, कृष्णाचं प्रवचन. कुठेही असतील, मग ते इंडियामध्ये असतील, अमेरिकेमध्ये असतील, ऑस्ट्रेलियामध्ये असतील, त्यांची दिनचर्या सेम, काहीही फरक नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पिता हम अस्य जगतः माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम् ओंकारः ऋक्साम यजुरेव च. हरे कृष्ण. मी या विश्वाचा पिता, आई, आधार आणि नातवंड आहे. मी ज्ञानाची वस्तू आहे, शुद्ध कर्ता आहे आणि ओम अक्षर आहे. मी क्ष, साम आणि यजुर्वेद देखील आहे. हरे कृष्ण. इकडे जरासं हे झालेलं आहे, नातवंड नाही, इकडे पितामह म्हणजे आजोबा. म्हणजे कृष्ण या विश्वाचा पिता, आई आहे. पिता म्हणजे आता पुढच्या अध्यायात येईल की मी सर्वांना बीज मी दिलेला आहे, मी पिता आहे, मी आई आहे. आई म्हणजे कशी असते, जी आपलं रक्षण करते, आपलं कौतुक करते, लाड करते. तर त्या अर्थाने कृष्ण आपला आई आहे, आधार आहे. आणि पितामह, पितामह म्हणजे इकडे कसं, ब्रह्मानी ही सृष्टी तयार केली, म्हणजे आपण असं म्हटलं की ब्रह्मा आपला पिता आहे, पण ब्रह्माचा पिता कोण आहे, कृष्ण आहे. तर त्या अर्थाने इकडे कृष्णाला म्हटलंय पितामह. आणि इकडे परत कृष्णाने सांगितलंय की मी पवित्र ओंकार आहे. तर किती ठिकाणी भगवद्गीतेत कृष्णाने सांगितलंय मी ओंकार आहे. 7व्या अध्यायात ओंकाराचं आलंय, 8व्यात आलंय, हा 9वा चालू आहे, 10व्या अध्यायात सांगितलं, आणि 17वा अध्याय. प्रत्येक इतक्यांदा कृष्णाने सांगितलंय की मी पवित्र ओंकार आहे.
हरे कृष्ण. मी ध्येय, पालनकर्ता, गुरु, साक्षीदार, निवासस्थान, आश्रय आणि सर्वात प्रिय मित्र आहे. मी सृष्टी आणि संहार आहे. सर्व गोष्टींचा आधार आहे. विश्रांतीची जागा आणि शाश्वत बीज आहे. हे अर्जुना, मी उष्णता, पाऊस आणि दुष्काळ नियंत्रित करतो. मी अमर आहे आणि मी मृत्यू देखील आहे. अस्तित्व आणि नसणे दोन्ही माझ्यामध्ये आहेत. हरे कृष्ण. आता कृष्ण सांगतो तो पालन करताय. तर इकडे ना खूप छान गोष्ट आहे. एक माधवेंद्र पुरी म्हणून कृष्णाचे खूप मोठे भक्त होते. ते दक्षिण भारतात राहत होते आणि एकदा ते वृंदावनात गेले आणि वृंदावनामध्ये त्यांनी कृष्णाची मंदिरं बघितली, गोवर्धन परिक्रमा केली आणि मग झाडाखाली ते बसले आणि ते जप करत होते. आणि त्यांचा एक नियम होता, ते कुठेही भिक्षा मागायचे नाही. कोणी त्यांना आलं दिलं तर ते खायचे. त्याला हिंदीमध्ये अजागर वृत्ती म्हणतात. म्हणजे अजगरासारखं आपण एका ठिकाणीच बसायचं आणि अजगर कसा असतो, जवळ जर भक्ष्य आलं तरच तो ते ग्रहण करतो. तर ते जप वगैरे करायचे. आणि तर एक दिवस ते त्यांची वृंदावन परिक्रमा झाली आणि ते झाडाखाली बसले होते आणि जप चालू होता. तितक्यात एक मुलगा आला आणि तो मुलगा दिसायला खूप सुंदर होता आणि तो म्हणाला, बाबा माझ्या गावी कोणीही उपाशी राहत नाही आणि तुम्ही उपाशी आहात, तर माझ्या आईनी तुमच्यासाठी दूध पाठवलंय, हे मडकं घ्या आणि दूध प्या. मग त्यांना आश्चर्य वाटलं माधवेंद्र पुरीना, की तुला कसं माहित आहे किंवा तुझ्या आईला कसं माहित आहे की मी सकाळपासून काही खाल्लं नाही. मग तो मुलगा म्हणाला, अहो माझी आई खूप हुशार आहे, तिला सगळं समजतं की कोणी खाल्लेलं नाहीये आणि ती मला खूपदा सांगते, अरे तिकडे बघ झाडाखाली स्वामी बसले, त्यांना जाऊन दूध देऊन ये. आणि आता तुम्ही लवकर दूध घ्या आणि मी माझ्या गायी आहेत त्यांना चरायला घेऊन चाललोय आणि तुम्ही दूध घेऊन झाल्यानंतर इकडे ठेवा, मी ते घ्यायला येतो मडकं, नाहीतर माझी आई मला ओरडेल. म्हणून म्हणून तो तिकडे ते दूध ठेवून गेला आणि तो गेला मुलगा. आणि मग त्याच्यानंतर यांनी ते दूध वगैरे घेतलं. खूप स्वादिष्ट होतं दूध आणि दूध घेतल्यानंतर वाट बघत राहिले, आत्ता येईल नंतर येईल आणि हा मुलगा आलाच नाही. आणि थोड्या वेळाने त्यांना झोप लागली. आणि झोप म्हणजे काय, हे महात्मे जे असतात ना, ते अक्षरशः क्षणभर आपण म्हणूया झोपतात. ते त्यांना 1-2 तासच झोप पुरी होते. आणि हे झोपले आणि झोपल्यानंतर एकदम त्यांना थोड्याच वेळात जाग आली आणि स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये त्यांना कृष्ण दिसला आणि कृष्ण म्हणाला, तू ओळखलं नाहीस का मला, माझं नाव गोपाल, मीच आज आलो होतो तुला दूध घेऊन आणि तू एक आता काम करशील का माझ्यासाठी, मी तुला सांगतो तिकडे जा. त्या गोवर्धन पर्वतावर एक जागा आहे की जिकडे खूप काटेरी झाडी आहे. त्या काटेरी झाड्यामध्ये मला पुजाऱ्यांनी लपवून ठेवलंय. कारण इकडे जेव्हा मुसलमान लोक होते ते जेव्हा आले मंदिरामध्ये सर्व गोष्टी चोरायला आले, तेव्हा तो पुजारी घाबरला. त्यांनी मला पटकन उचललं आणि इकडे ठेवलंय. तर तू मला काढ आणि माझं मंदिर स्थापन कर. आणि माझ्या अंगाला खूप दाह होतोय, तर तू मला चंदन लाव आणि मला खूप भूक लागली आहे, मला खूप छान खायला कर. मग हे माधवेंद्रपुरी उठले आणि त्यांना खूप वाईट वाटलं. मी कृष्णाकडून सेवा घेतली, मी कृष्णाची सेवा करण्याऐवजी त्याच्याकडून सेवा घेतली. खूप वाईट वाटलं, डोळ्यातून पाणी आलं त्यांच्या. आणि मग त्यांनी सकाळ झाल्या झाल्या सगळ्या गावकऱ्यांना उठवलं आणि सांगितलं काय झालं ते, आणि त्यांना घेऊन गेले. ज्या ठिकाणी कृष्णाने सांगितलं होतं जा त्या ठिकाणी त्या काटेरी झुडपांमध्ये खरंच त्यांना कृष्णाची खूप सुंदर मूर्ती सापडली. आणि मग त्यांनी त्या मूर्तीला चंदन लावलं, अभिषेक केला आणि मोठा महाप्रसाद
केला, सगळ्या गावकऱ्यांना जेवायला बोलवलं आणि मग हीच मूर्ती आज नाथद्वारेमध्ये श्रीनाथजी म्हणून ती तिकडे स्थित आहे. तर हे जे महात्मे असतात, मग इकडे कृष्णाने सांगितलंय ना, तो पालन करता असतो, त्याला भक्तांची खूप खूप काळजी असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे वेदांचे अध्ययन करतात आणि सोमरस पितात, स्वर्गीय ग्रहांचा शोध घेतात, ते अप्रत्यक्षपणे माझी पूजा करतात. ते इंद्रांच्या ग्रहावर जन्म घेतात, जिथे ते ईश्वरी आनंद घेतात. हरे कृष्ण. पण इकडे आपल्याला काय समजतं की जेव्हा आपण चांगलं काम करतो तेव्हा इकडे जसं जायंट व्हील दाखवलंय, आपण स्वर्गात जातो, आपलं क्रेडिट संपलं की परत पृथ्वीवर येतो, म्हणजे राहतो आपण या भौतिकातच राहतो. आणि आपल्याला फक्त काय होतं, आपण चांगलं कर्म केलं की खूप आपल्याला आनंद सुख उपभोगायला मिळतं स्वर्गामध्ये, परत जन्म होतो, परत स्वर्गात, परत असं हे चक्र चालू राहतं. ज्याप्रमाणे इकडे दाखवलंय ही सायकल आता अशी खाली येते, परत वर जायच्या वेळेला कष्ट असतात. तेच सांगितलंय. वाचता का स्नेहा माताजी? हो. जेव्हा त्यांनी अशा प्रकारे स्वर्गीय इंद्रिय सुखाचा आनंद घेतला, तेव्हा ते पुन्हा या नश्वर ग्रहावर परतले. अशा प्रकारे वैदिक तत्वांद्वारे ते केवळ चकचकीत आनंद प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुमुद माताजी. हेच माताजी. अनन्या चिंतयन्तो मां जना ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. हरे कृष्ण. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. आता कोणी जर तुम्हाला विचारलं की या गीतेची फलश्रुती काय आहे, तर हा श्लोक आहे. एका वाक्यात कृष्णाने सांगितलं की तुमच्याकडे जे काही नाहीये ते मी देतो आणि तुमच्याकडे जे काही आहे ते मी जपतो. हे सुद्धा खूप महत्वाचं आहे बरं का. जे आपल्याकडे आहे ते जपून राहिलं पाहिजे. आता एखादा माणूस खूप श्रीमंत असेल पण त्याला आरोग्य नाहीये, मग कृष्ण काय करतो, त्याची जी श्रीमंती आहे, पैसा आहे, तो जपून ठेवतो आणि त्याला आरोग्यही देतो. म्हणजे हे खूप महत्वाचं आहे. ही फलश्रुती आहे की आपल्याकडे जे काही नाही ते कृष्ण देतो. आणि इतर जर तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक स्तोत्रामध्ये असतं संतती, संपत्ती, धन, धान्य, हे अनेक गोष्टी, म्हणजे एक लिस्ट असते की असतं. पण हे कृष्णाने एका वाक्यात आपल्याला सांगितलंय की तो काय देतो. याच्यावर पण एक खूप चांगली गोष्ट आहे, पण मी ही आपला अध्याय संपल्यावर सांगते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येऽप्यन्य देवता भक्तः यजन्ते श्रद्धयान्वितः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हे कुंतीच्या पुत्रा, मनुष्याने इतर देवांना जे काही अर्पण करावे ते खरोखर माझ्यासाठीच आहे, परंतु ते खऱ्या अर्थाने अर्पण केले जाते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत कृष्णाने सांगितलंय की इतर देवदेवतांकडे तुम्ही जाता तेव्हा इनडायरेक्टली तुम्ही माझीच पूजा करताय. लोक जातात सरस्वतीकडे, त्यांना ज्ञान हवं असतं. चांगल्या आरोग्यासाठी सूर्य देवतेची पूजा करता. चांगली बायको पत्नी मिळण्यासाठी उमाची पूजा करता. पण कृष्ण काय सांगतो, हे तर सगळे माझीच पूजा करतायत, पण ती कशी जाते, इनडायरेक्टली. हरे कृष्ण. यान्ति देवव्रता देवान् पितृयान्ति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मध्याजिनोऽपि माम्. हरे कृष्ण.
जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. म्हणजे आपण सूर्यदेवाची पूजा केली, आपण सूर्य लोकात जातो. जर आपण भूत आत्म्यांची पूजा केली तर त्यांच्या लोकावर आपण जन्म घेतो. जर पितरांची पूजा केली तर पितृलोकात जातो. पण जर कृष्णाची आपण पूजा केली, कृष्णाची आराधना केली, त्याचा जप केला तर मग आपण गोलोक वृंदावनात जातो. हरे कृष्ण. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तद अहं भक्त्योपहृतम् अश्नामि प्रयतात्मनः. हरे कृष्णा. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण. आता कृष्ण बघा किती ऍडजस्टिंग आहे. आपण एवढे ऍडजस्टिंग आहोत. घरी कधी कोणी कोणाला म्हणतं की मला काही पण चालेल पण फक्त प्रेमाने दे. कृष्ण काय म्हणतोय? प्रेमाने आणि भक्तीने जरी तुम्ही मला पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तरी मी ते स्वीकारेन. आणि मी आता क्लास म्हणजे अगोदर जेव्हा मी क्लास घ्यायचे तेव्हा क्लासमध्ये बरेच जणांचा एक प्रश्न असायचा की हो आम्हाला तर कृष्णाला रोज नैवेद्य दाखवायचंय पण आमच्या घरी नॉनव्हेज खातात. आता माताजी आम्ही काय करू? तर इकडे कृष्णाने काय म्हटलंय? जर कोणी मला प्रेमाने एखादे पान, तुम्हाला तुलसीचे पत्र तुम्हाला कृष्णाला देता येते, तुम्हाला फूल वाहता येते, तुम्हाला फळ तर देता येते, इतर घरी नॉनव्हेज खाऊ दे, किंवा तुम्हाला पाणी तरी देता येतं. फळं आपण आणू शकत नाही पण पाणी तर असतं आपल्या घरी, पण आपला भाव नसतो म्हणून आपण खूप काहीतरी शोधत असतो. नाही, आपल्याला करायचं नसतं म्हणून आपण कारण शोधत असतो. पण हे लक्षात ठेवा की कृष्ण कोण आहे? भावग्राही जनार्दन आहे. एकदा काय झालं, महाभारताच्या युद्धाच्या अगोदर दुर्योधनाने कृष्णाला जेवायला बोलवलं आणि खूप खूप पक्वान्न केली. आणि कृष्ण कसा आहे? कृष्ण टोटली कम्प्लिटली इंडिपेंडंट आहे. हा, आपण कृष्णावर टोटली डिपेंडंट आहोत. आणि कृष्ण कसा आहे? टोटली इंडिपेंडंट आहे. कोणी बोलवलं तो जाईलच असं नाही. तर मग त्या दिवशी कृष्ण तर आला महालामध्ये पण दुर्योधनाकडे तो गेला नाही. दुर्योधन कसा होता? डिप्लोमॅटिक होता, पॉलिटिशियन होता. तो कृष्ण हे विदुराकडे गेला आणि विदुर पत्नी होती आणि विदुर पत्नीने दार उघडलं आणि तिला खूप खूप आनंद झाला. इतका आनंद झाला की ती स्वतःला विसरली. तिने कृष्णाला आसन दिलं बसायला आणि एक सेकंद सुद्धा तिने कृष्णापासून ती डोळे बाजूला करू शकली नाही. मग जवळच केळं होतं, तिने केळं उचललं कृष्णाकडे बघत आणि केळं टाकलं तिने आणि ते साल कृष्णाला खायला दिलं. पण कृष्णाने इंटरप्ट केलं नाही. माताजी तुम्ही मला काय देताय खायला? तुम्ही बघा ते फळ टाकलं आणि मी साल खातोय. नाही, कृष्णाने काय ग्रहण केलं? तिचा भाव, तिची भक्ती, तिचं प्रेम ग्रहण केलं. तर हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की आपण कधीही असं म्हणायचं नाही की माझ्या घरी नॉनव्हेज खातात, मला कृष्णाला नैवेद्य दाखवता येत नाही. कृष्णा भावग्राही जनार्दन आहे. तुम्ही पाणी जरी दिलं त्याला तरी तो आनंदाने त्याचा स्वीकार करतो. पण आपल्यामध्ये ती इच्छा पाहिजे की मला कृष्णाला द्यायचंय. हरे कृष्ण. यत् करोषि यद् अश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्णा. हे कुंतीपुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस
ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. आता हा जो श्लोक आहे ना, यात तुम्हाला पक्का विश्वास बसेल की कृष्ण आपली आई आहे. आई कशी मुलाकडे बोलते की तू जे काय करतोस मला सांग, तू काय खातोस मला पहिल्यांदा विचार, तू किंवा मी जे काय तुला खायला देते तेच खायचं, तुझं जे काय तू करतो, तुझी जी कुठली ऍक्टिव्हिटी आहे ती मला सांग आणि मग कर. आई का असं सांगते? कारण मुलांचं कल्याण तिच्या मनामध्ये असतं. त्याचप्रमाणे कृष्ण काय सांगतोय की तू जे काय करतोस ते मला अर्पण कर, म्हणजे तू कर्मात बांधील होणार नाहीस असं कृष्ण सांगतोय. म्हणजे मला दाखव, मला कर. मग त्यातलं आई एखादी काय सांगेल मुलाला, हे बघ तू आता बर्गर वगैरे खाऊ नकोस हा, किंवा तू फ्रेंच फ्राईज खाऊ नको, पिझ्झा वगैरे खाऊ नकोस. का? तिच्या मनामध्ये मुलाचा चांगलं असतं आरोग्य, किंवा त्याचा अभ्यास होणार नाही, किंवा तो ज्या मित्रांबरोबर जातोय ती कंपनी सुद्धा बरोबर नाहीये. तर हे असे अनेक विचार असतात, पण त्या मुलाला समजत नाही की आई आपल्याला असं का म्हणते. पण त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा समजत नाही, पण कृष्णाचा प्लॅन परफेक्ट असतो, परफेक्ट, काही चुकत नाही. म्हणून काहीही करताना त्याला सांगायचं मी हे असं करते, म्हणजेच आपलं कर्म जे काय करतो ते कृष्णाला अर्पण करायचं. म्हणजे इकडे कृष्ण बघा आपली आई आहे, तो आपल्या कृष्ण सांगतोय की मला जे काय सांगताय, जे काय करताय मला सांगून करा. हरे कृष्ण. सम्मोहं सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण. मला कोणाचाही हेवा वाटत नाही किंवा मी कोणाचाही पक्षपाती नाही. मी सर्वांसाठी समान आहे. पण जो माझी सेवा भक्तिभावाने करतो तो मित्र आहे. तो माझ्यात आहे आणि मीही त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण सांगतोय की मी कसा आहे, मी न्यूट्रल आहे, सर्वांसाठी समान आहे. पण इकडे त्यांनी पण म्हटलेलं आहे, त्याला कृष्णाला त्याचे भक्त इतके आवडतात. तो इकडे म्हणतोय हा फक्त मी त्यांचा मित्र आहे आणि तेही माझे मित्र आहे. पण कृष्ण भक्तांवर जरा सुद्धा अन्याय झाला ना त्याला सहन होत नाही, झिरो टॉलरन्स. कृष्ण आपल्याला सांगतो की तो दुसऱ्या अध्यायात श्लोक आहे ना, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो अनित्यस तान् तितिक्षस्व भारत. तितिक्षा की तू सहन कर. पण कृष्ण आपल्याला सांगतो पण तो तसा नाहीये. त्याच्या भक्तांवर जर संकट आलं तर तो सहन करत नाही तिथल्या तिथे. हे आता पुढच्या अध्यायात मी तुम्हाला अंबरीश महाराजांची गोष्ट सांगणार आहे, त्यात तुम्हाला दाखवी कृष्णाचा झिरो टॉलरन्स. आता त्या हरिदास ठाकूरांची मी तुम्हाला गोष्ट सांगितली, त्या काझीनी त्या वेश्येला पाठवलं, तो जो काझी होता त्याचा सर्वनाश झाला त्यानंतर. तर असं कृष्ण आहे, तो आपलं रक्षण करतो आणि त्याला आवडत नाही त्याच्या शुद्ध भक्तांना कोणी त्रास दिलेला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अपि चेत्सु दुराचारः भजते मामनन्यभाक् साधुरेव समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः. हरे कृष्ण. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलं की अगोदर कितीही पापी असेल तर आपण त्याच्या पापाकडे बघत नाही. म्हणजे मी ते हरिदास ठाकूरांची गोष्ट सांगितली तुम्हाला की ती वैश्या मग मोठी वैष्णवी झाली, तिच्या दर्शनासाठी लोक यायचे, लांबून लांबून यायचे. मग आपण तिच्या ती संत व्हायच्या अगोदर ती कोण होती त्याच्याबद्दल कधीच बोलत नाही. ज्याप्रमाणे हे जगाई आणि मदाई यांचा उद्धार चैतन्य महाप्रभूंनी केला. ते कसे होते? पापी होते, पण त्यांच्या पापांबद्दल आता ते जेव्हा भक्त होतात तेव्हा आपण त्यांना संत मानलं पाहिजे, त्यांच्या पापांबद्दल बोललं नाही पाहिजे. आता 2च श्लोक राहिले.
हरे कृष्ण. क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. हरे कृष्णा. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही हे धैर्याने सांग. हरे कृष्ण. हा, आता कृष्ण का सांगतोय की ओ सन ऑफ कुंती, डिक्लेअर इट बोल्डली, माय डिवोटी नेव्हर पेरिशेस. म्हणजे कृष्ण सांगतोय की अर्जुनाला सांगतोय की तू सांग, काय सांग, माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही हे तू सांग, ओरडून सांग, सर्वांना सांग. कृष्णाला सांगता येत नाहीये का? कृष्णाला सांगता येतं, पण तो असं का म्हणतो अर्जुनाच्या थ्रू? कारण कृष्ण हा भक्तवत्सल असतो. एखाद्या वेळेस कृष्णाकडे कोणीही गेलं तर कदाचित तो ऐकेल किंवा ऐकणार नाही, पण त्याच्या भक्तांनी जर असं सांगितलं सगळ्या लोकांना, हे बघा तुम्ही कृष्ण भक्त व्हा, कारण कृष्णाच्या भक्ताचा नाश कधीही होत नाही. मग माझ्या भक्तांनी असं सांगितलंय म्हणजे कृष्ण 100% ते पाळतो, 100%. जर कृष्णाने सांगितलंय कदाचित तो 99% ऐकेल, कदाचित तो ऐकेलच, पण जेव्हा त्याचा भक्त सांगतो तेव्हा काहीही होऊ दे, कृष्ण तो भक्त जे काय सांगतोय तसंच तो करतो. म्हणजे त्याला हे भक्तांनी सांगितल्यामुळे त्याला कंपल्सरी ते ऐकावंच लागतं. हरे कृष्ण. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वेश्यस्तथा क्षुद्रः तेऽपि यान्तिं परां गतिम्. हरे कृष्ण. हे पृथ्वीच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य, व्यापारी तसेच शूद्र, कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो आपल्याला की कोणीही माझ्याकडे येऊ शकतात. चॉईस हा तुमचा आहे, तुम्हाला यायचा आहे का माझ्याकडे असं. हरे कृष्णा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्ते त्वम् आत्मानं मत्परायणः. माताजी मी युक्ते त्वं बोलवलं गेलं. आपले चित्त नेहमी माझ्या चिंतनात गुंतून राहा. नमस्कार करा आणि माझी उपासना करा. माझ्यात पूर्णपणे लीन होऊन तू माझ्याकडे नक्की येशील. हरे कृष्ण. आता हा शेवटचा श्लोक आहे आणि हा खूप महत्वाचा आहे. 9.34 आणि 18.65 दोनदा कृष्णाने तेच सांगितलंय. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वेव मात्मानं मत्परायणः. हे इतकं महत्वाचं आहे. तुम्ही रोज हवं तर हा श्लोक कुठेतरी पेस्ट करून ठेवा. आणि हे जे सांगितलंय जेव्हा कृष्ण दोनदा सांगतो म्हणजे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. काय सांगितलंय त्यांनी की तुमचं चित्त माझ्या चिंतनात गुंतून ठेवा. म्हणजे काय करा, तुमच्या मनामध्ये सतत माझं स्मरण असू दे. तुम्ही मला नमस्कार करा, तुम्ही माझी उपासना करा आणि माझ्यात पूर्णपणे लीन व्हा. म्हणजे तुम्ही नक्की माझ्याकडे या. म्हणजे कृष्णाला आपण किती हवे आहोत, केवढे हवे, तो केवढ्या तऱ्हेने आपल्याला सांगतोय की नक्कीच तुम्हाला माझी प्राप्ती होईल, नक्कीच तुम्ही येऊ शकाल. म्हणजे किती कृष्ण आपल्यावर प्रेम करतोय. आता चॉईस हा आपला आहे, आपल्याला जायचं आहे की आपल्याला इकडेच राहायचंय, तोही चॉईस कृष्ण देतोय. मग ते आपल्यावर आहे की आपल्याला काय करायचंय. तर आता हा अध्याय झालेला आहे. आता तुम्हाला काही प्रश्न आहे की मी ती गोष्ट सांगू फलश्रुतीची, अनन्यास चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते. तुम्हाला काय हवंय तसं मी करते. गोष्ट सांगा माताजी. बरं सांगते. तर 9वा
22 आहे ना तो, मी त्याच्या अनन्यास चिंतयन्तो मां. तर एक ब्राह्मण असतो आणि त्याला 4 मुलं असतात. तर त्यापैकी जी मोठी 3 मुलं असतात, तर ब्राह्मणाचं मोठं दुकान असतं आणि ती 3 मुलं त्याचा बिझनेस चालवतात. पण जो धाकटा मुलगा असतो तो त्याच्या वडिलांना म्हणतो की मला काही बिझनेस करायचा नाही, मला शिकायचंय आणि मला काशीला जाऊन वेद अध्ययन करायचंय. तर त्याचे वडील, त्याचे भाऊ म्हणतात ठीक आहे, तू जाऊ शकतो. तो अनेक वर्ष काशीमध्ये जातो, अध्ययन करतो आणि मग परत येतो. मग परत आल्यानंतर त्याचे भाऊ म्हणतात की ठीक आहे, आता तुझा अभ्यास वगैरे झालाय, तर तू आमच्या बिझनेसमध्ये ये, आपण सगळेच मिळून व्यापार करूया. पण तो म्हणतो नाही, तो म्हणतो की मला मंदिर बांधायचंय कृष्णाचं. मग ते म्हणतात ठीक आहे, तो मंदिर बांध. आणि मग तो मंदिर बांधतो, तिकडे रोज गीता वाचतो, गीता शिकवतो आणि अशी त्याची दिनचर्या चाललेली असते. मग काही वर्षांनी या सगळ्या भावांची लग्न होतात आणि त्याचंही लग्न होतं. आणि लग्न करून झाल्यावर या मोठ्या ज्या 3 त्याच्या भावाच्या बायका असतात, त्या बघतात की हा आपला सकाळी मंदिरात जातोय, दुपारी घरी येतो, तासभर झोपतोय आणि परत संध्याकाळी जातोय. आणि मध्ये आधे त्याला कोणी पुरोहित म्हणून घरी बोलवलं तर तिकडे जातो, पण बाकी काहीच काम करत नाही. आमचे जे नवरे आहेत ते मरतायत, सकाळपासून रात्री उशिरा येतात, घरी सुद्धा दुपारी त्यांना जेवायला वेळ नसतो आणि याचा आराम चाललाय. आणि आम्ही सगळे एवढं काम करतो आणि हा आरामात खातोय. म्हणून त्यांनी असं त्यांच्या नवऱ्यांना सांगितलं आणि सांगितलं त्याच्यावर की याला घरातून हकलून द्या. त्याला जर काम करायचं नसेल, बिझनेस करायचं नसेल, फुकटचं खायचं असेल तर असं चालणार नाही. मग त्या नवऱ्याने त्याला सांगितलं की तू जा बाबा, तू वेगळा राहा, तू काम करत नाहीस, आम्ही तुला सांगितलं पण व्यापार करतोय आम्ही, त्याच्यामध्ये जॉईन हो. मग हा गेला बिचारा, गेला. एवढे पैसेही नव्हते आणि मंदिराच्या जवळच अगदी एका खोलीच्या घरात तो आपल्या बायको आणि मुलांबरोबर राहू लागला. आणि आता काय व्हायला लागलं, त्याला लोक जे बोलवत होते पूजेसाठी, पुरोहित म्हणून, ब्राह्मण म्हणून, तेही बोलवेनासे झाले. आता तोही पैसा बंद झाला आणि घरी बायको भांडायला लागली, अहो पैसाच नाहीये, मी राशन कसं आणू, डाळ नाही, तांदूळ नाही, काय करायचं आपण? आणि तुम्ही आता हे तुमचं मंदिराचं सोडा, कृष्ण कृष्ण करताय सोडा, आता तुम्ही जा आणि नोकरी शोधा, नाहीतर कोणाला तरी विचारा, कुठेतरी काम बघा, पोट तर भरायला पाहिजे. तर तो म्हणाला नाही, माझी एकच सर्व्हिस आहे आणि ती म्हणजे मी कृष्णाच्या मंदिरात जाणार आणि त्याची सेवा करणार, ही माझी एकच सर्व्हिस आहे, कृष्ण सेवा. आणि एक दिवस काय झालं, खरोखर काहीही खायला नव्हतं, ती बायको भांडायला लागली, मुलं रडत होती आणि हा नेहमी काय करायचा, मंदिरातून यायचा आणि दुपारी जेवायचा आणि परत मंदिरात जायचा. तर त्या दिवशी हा आलाच नाही. हा पण रागवलेला होता बायकोवर आणि ही बायको आपली खूप चिडून त्याला खूप बोलली. आणि त्या दिवशी काय झालं, दुपारच्या वेळेला एक बैलगाडी आली आणि ती बैल गाडी घेऊन 2 मुलं आली, एक गोरा होता, एक सावळा होता. आणि त्या दोन्ही मुलांनी पोतीच्या पोती भरून पूर्ण त्याच्या घरी सगळं राशन भरलं, डाळ, तांदूळ, तेल, गूळ, साखर, सगळं भरलं. आणि मग तिने विचारलं की बाबा तुम्ही कोण आहात आणि तुम्ही इकडे का आलात, कोणी पाठवलं? आणि तो जो सावळा मुलगा होता त्याच्या ओठावर असा रक्त येत होता, अशी लाईन होती ओठावर, म्हणजे ओठ जणू काय फाटला होता असा. तर त्याला विचारलं काय झालं, तर तो म्हणाला आम्ही तुमचे जे मालक आहेत ना, ते आम्हाला भगवद्गीता शिकवतात आणि आज आम्हाला खूप उशीर झाला म्हणून तुमच्या मालकाने आम्हाला जोरात मारलं.
आणि मग तिला समजलं नाही की तिला वाटायला लागलं खरंच आता हा नवरा माझा असाच झालाय, सगळ्यांकडे भांडतो, जोरजोराने ओरडतो आणि हा जो राग झाला, भांडण झालं आमचं, तर त्याचा राग त्यांनी या कोवळ्या मुलांवर काढला. यांची काय चूक होती, जरा उशिरा गेले तर, पण आता माझा नवरा पूर्ण वेडा झालाय, तिरसट झालाय, कोणालाही ओरडतो, मारतो. मग ती झालं ते त्यांनी ठेवलं आणि ते लगेच गेले. आणि मग त्याच्यानंतर हा नवरा दुपारी आलाच नाही. हिने खूप छान जेवण केलं होतं आणि एकदम रात्री आला आणि रात्री आल्यावर बघतोय तर काय सुंदर वास येत होता स्वयंपाकघरातून, सुंदर जेवण केलं होतं. आणि तो बायकोला विचारतो, हे कोणी आणलं? तर ती म्हणे, तुम्हीच पाठवलं. मग मी कोणाला पाठवलं? नाही, तुमच्या शिष्याला तुम्ही पाठवलं. मग ती कोण होते, काय होते? मग त्यांनी सांगितलं, त्या बायकोनी वर्णन केलं. मग त्यांनी कपाळावर हात मारला, अरे हे तर कृष्ण आणि बलराम होते. आणि त्यांनी काय केलं होतं, तो गीता वाचत होता त्या दिवशी, त्याने हा श्लोक वाचत होता आणि याचं निरूपण करत होता. आणि तो सांगत होता की कृष्ण तुमच्याकडे जे काही नाहीये ते देतो आणि तुमच्याकडे जे काय आहे त्याचं राखण करतो. पण हे खरं आहे का, की हे उगीच लिहिलेलं आहे? माझ्याकडे तर मला असा अनुभव आला नाही. आणि तो या श्लोकावर लाल रेघ ओढतो. एक रेड पेननी कसं ना एखादी टीचर फुली मारते की चुकलेलं आहे, त्याच्याप्रमाणे तो असा एक क्रॉस करतो, इकडे एक लाईन मारतो. आणि भगवद्गीता ही कृष्णाच्या कमलमुखातून निघालेली आहे. म्हणजे भगवद्गीता आणि कृष्ण अभिन्न आहे. त्याच्यामुळे ही जी लाल रेघ आहे ही कृष्णाच्या ओठावर, म्हणजे जे रक्त आलं ते या लाल रेघीचं होतं. म्हणून आपण जेव्हा भगवद्गीता वाचतो तेव्हा हे जाणावं की भगवद्गीता आणि कृष्ण हे अभिन्न आहेत. आणि म्हणून भगवद्गीतेवर आपण कधी रेघ ओढत नाही किंवा काही लिहित नाही. तुम्हाला जर त्याचा अर्थ लिहायचा असेल तर वेगळी नोटबुक करावी आणि त्याच्यात अर्थ लिहावा. तर इकडे ही गोष्ट आहे की आपल्याला समजतं की कृष्ण त्याच्या भक्तांचं रक्षण करतो, त्यांच्याकडे जे काही नाही ते त्यांना तो देतो. आणि मग असं हे झाल्यानंतर मग ते जे त्याचे 3 भाऊ होते ज्यांनी त्याला घरातून हकललं होतं, मग असं झालं की त्या भावांना त्यांचा धंदा चालेनासा झाला आणि त्यांना नंतर खूप त्रास झाला. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हरे कृष्ण माताजी, can I leave now? ओके, हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुम्हाला प्रश्न आहेत की मी एक व्हिडिओ दाखवू? दाखवा व्हिडिओ. बरं, दाखवा व्हिडिओ मी मध्ये. हे करते, रेकॉर्डिंग आहे ते बंद करते.